निसर्ग आणि पर्यावरणामध्ये पक्ष्यांचं वेगळं असं अनन्यसाधारण महत्त्व आहे. मात्र आधुनिक युगामध्ये वाढतं शहरीकरण, वाढतं प्रदूषण, वाढती लोकसंख्या यामुळं पक्ष्यांच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. मानवी संस्कृतीमध्ये पिंडाला शिवणारा कावळासुद्धा अलीकडं दुर्मिळ झालेला आहे. तेव्हा या पक्ष्यांचं संगोपन करणं हे आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. या पक्ष्यांच्या विषयी समाजामध्ये जाणीव जागृती निर्माण व्हावी या उद्देशानं यंदाच्या वर्षापासून शासनानं पक्षी सप्ताहसुद्धा साजरा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. खरं तर हा खूप चांगला स्तुत्य असा उपक्रम आहे. या उपक्रमाला हातभार म्हणून आपण प्रत्येकानं या पक्ष्यांच्यासाठी आपल्या अंगणामध्ये शक्य असेल तिथं घरटी बांधूया, थोडंफार धान्य पाणी त्यांच्यासाठी ठेवूया आणि या पक्ष्यांच्या वाढ, विकास आणि संगोपनासाठी सर्वांनी प्रयत्न करूया. सध्याचं धकाधकीचं जीवन, अवैध वृक्षतोड, वाढणारी सिमेंटची जंगलं यामुळे पक्षी नामशेष होत आहेत आणि त्यामुळे त्यांचा किलबिलाट सुद्धा लुप्त होतोय. खरं